let him take a decision for us. The Prime Minister, he is blaming the central. Let those central guys also know that we are, you know, struggling over here. Okay, tuj tonan mon jaun na koltuka te sangtole te ans decision etole poor decision sangka I guarantee di na. Okay, when you are not giving me guarantee, I am not a small kid. Okay, to listen to you and okay, sit na baba, guarantee di na as diya. No, I need an assurance. Okay, so if you are blaming him, let him come to know am kit kon ahai ami and kit kon kothli mon. It is going to be worst. This is the day one today. From tomorrow, it will be the worst. Okay, you continue on the hangar. Yes. फोटो क्या रहा है? अरे तेंका कोणा कई दिरे छाने तू असे थयो अस वता ग्राउंड नका एकच मिनिट अगो तुम्ही राहा गो तुम्ही राहा मोबाईल दे कोणाकडे झाले मला दे मोबाईल दे तुम्ही राहा अरे हे गुड तो आमका रिक्वेस्ट होता फॉर देखून राव म्हणून कोणा कोण उलयता पहिली सी वी आज सीएम आम सीएमको इन्साला की आज तू कित डिसिजन तू फायनल डिसिजन दी आम हाल पॉर जपान वी आस्ट हिम या दोन डिसिजन तू दोन दिसा डिसिजन इन्सालते कित्या लागोन ओके सो ही टोल्ड अस दिस टू डिसिजन्स आर बिकॉज सोफा की आमगे प्रोसिजर खंय पावल म्हण हे आन्सर दिल तेणे आणि तेण सांगिलं आमकां हांव तुका रिक्वेस्ट कोत हुंय फॉर देखून राव हुंय फॉर द फायनल डिसिजन आम सगळे हुंय फॉरवर्ड कोलो आहा बट फायनली इज दी सेंट्रल मुट्टो आम देखो क्वेश्चन पासून कोला वाय इज दी प्राईम मिनिस्टर नॉट टेकिंग एनी एक्शन इतू तू फॉलो अप कोला इतू तू सांगील जाल्यार कित्या तो काय आन्सर दिना मागीर तो सांगपाक लागलो इट्स नॉट ओनली आ स्टेट दुसरे पासून स्टेट आहाय तेंगे आम तेंको पासून सीएम आ तेंको पासून हे कोलो आहा रिक्वेस्ट कोलो आहा म्हणल्यार तो मुटा हे डिसिजन आत वी आम खुंचे निर्णयाचे येपा फॉर देखून लिटल होप आय एम गिवींग यू मुट्टो आय एम नॉट गॅरंटींग यू बट आय एम गिवींग यू अ लिटल होप मुट्टो So day after tomorrow I can tell you which flight will come when. I am not guaranteeing you mutto, but I will tell you mutto. I'll let you know mutto. By tomorrow evening also I'll let you know what is the current situation, which I am not happy with. Okay? Because we cannot stand by, you know, Haliya Pora Prime Minister Nidlona. Koltuka. Itu to sogle sangota bhashan sogle uloita. Jala seafare hui mona hai. He's telling it's not only about seafarer, it's landa che pasuna hai te. जाल्यार ओके लँडाचे आहाय न्हू बाबा जाल्यार प्रायम मिनिस्टर कित्या उलयना लँडा होबर सी फेरर होबर कित्या उलयना स्पीकअप एंड लेट अस ऑल्सो बी अशर्ड अबाउट थिंग्स तू सांग आता पीएमाचे आहा जाल्यार आम पीएमाक ब्लेम कोताय न्हू तुका ब्लेम कोणाय जाल्यार पीएमा सांग आमको उलोवपा डायरेक्ट म्हूण आम सांगताय म्हूण ते कितें आहा तें तुम सांगताय हाल आम सांगलो आहा हे कोलो आहा तें कोलो आहा हांवें फॉलो अप कोलो आहा तेशें कोन जायना आय एम नॉट सेटिस्फाय ही हॅज रिक्वेस्टेड मी टू गीव अप माय स्ट्रायक And he's told me that I assure you, hal por dekun rao mud. To muta muna guarantee din na. Paltuka, that is what he said, which is not at all acceptable, not at all we are satisfied with it. So what you are doing now? What actually? I prefer to continue. Okay? Oh, yeah. Till it does not reaches PM. Now if he's saying it is the PM who's taking a... So let it reach to him. You address him that our people are gone on strike. So that's at least, that's when he listens and it comes up. If in that case also, if he does not listen, I think it's the worst PM ever in my life, I can say. If still he does not listen. Selvin, phone karta. Cut karo. See, aata situation is come to a point. Asle point aaj reela, amka any option uchad ulil nahi. आम्ही जाता तितले गेले वी हॅव गॉन अँड माय टू ब्रदर्स इन लॉ टोटल थ्री पीपल फ्रॉम वन फॅमिली आर देर सो लाईक वी आर ऑल्सो वर्ड माय मदर इज वर्ड माय मदर इन लॉ इज वर्ड यू नो आय एम वर्ड फॉर माय हजबंड अँड सी इट्स बीन अ मंथ दे आर नॉट कमिंग डाऊन ओके
So it is basically everybody is falling sick over there, taking their tensions. And some of them, one person is saying, my brother is saying he's not fine with someone should. My husband is saying he is fine, you know. So now what to do? We are even tensed up. At least CM has to take some action, right? They are saying that they are taking the action, but when, Mia? It is almost a month. Mm-hmm. And everybody, they are calling from there. Even my cousins are over there. They are saying that all the Indonesian and all the people are sent at some. Only we Indians are there. Majority of the Indians are there, he said. Then what? That's what about your demand on the central government and state government? See, every day I'm watching the news regarding what the CM is talking. Till now, I have not seen anything. Every 2 days he says, we'll discuss after 2 days. Then after 2 days, I go and see. Again, he says, we'll discuss after 2 days. I mean, when that day will come, I want to know that, man. 2 days when? Next year, 2 days when it will come? I mean, what are you all waiting for? You all are waiting for them to get sick over there, to die over there? You just tell me, no? I mean, you all can take the decision within a night. You all can take the decision for them now. Now you all are talking about paid quarantine. Where were you all that time to talk about paid quarantine? Whatever it is, take the decision, tell us, no? Whether you all are bringing them or not. Okay. Now, Gila? Lavina. Kanchan, sir? Marga. Marga. Sorry. Okay, hi. Kone le da, tu? सोगले सी फेर सोगले गे पुलीस स्टेशन क्या गए ऑलरेडी डिक्सन आहा आनी वेन्जी आहा तेमी आमकां सांगिल्लें आमकां सपोर्ट करपाक जाय म्हूण आनी आमगे सोकाणसून दोन लेडीज सीएमआय घराको हाडले बोसोन सो तेंकां अरेस्ट केले तेणी तेका लागून आमी पुलीस स्टेशन आयले. नांव कितें तुगेले? मगे नांव दिव्या. आनी तूं खंयच्यान आयला? हांव कावेलोसी सावन आयला. तुगे कोण आहा बोडीचे? मगे घोव आहा. सगळ्यांकडे म्हणजे ज्या ज्या लेवलाचेर उलोवपाचो आशिल्लो त्या लेवलाचेर हांव कालच्यान उलयत आशिल्लो पण आतां हांव तेंच्या कडेन उलयल्या उपरांत तेंचे एसओपी फायनलायज जाल्या म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटींग प्रोसिजर जी आसा ही डीजी शिपिंगा कडल्यान एमएचए मिनिस्ट्री ऑफ द होम अफेर्स हेका हेजी प्रोसिजर ऑलरेडी गेल्या ही तीन तरेन आसतली. आमी पयले जे इंडियन कोस्टार आसात ते सगळे सी फेरर्स ज्यांच्यो शिप्स ऑलरेडी इंडियन कोस्टार आसा ह्या सगळ्या क्रुजांक ह्या सगळ्या 3 ते 4 दिसां भितर हांचो निर्णय जातलो आनी इंडियन कोस्टार आसा तेंकां बाय सी रूट ओन्ली तेंकां इंडियन पोर्टाचेर तेंकां घेतले वतले. ताज्या उपरांत दोज वर इन डीप सी हे डीप सीन आसा तेंकां फुडले 8 ते 10 दिसां भितर तांचोय निर्णय जातलो म्हणजे ज्यांच्यो हेका डीप सीन आसा तेंकां सगळ्या जाणांक आसा तशें बाय बोट वेज तेंकां जे आसा पयलीं शिपाच्याच माध्यमांतल्यान तेंकां परत एकदां इंडियन पोर्टाचेर हाडले वयतले. आनी तिसरें जे ऑन बोर्ड ना जे ऑलरेडी हाजीर केल्या तेंचो विचार हो थर्ड फेजीच्यान जातलो. एक म्हाका दिसता 2 ते 3 दिसां भितर मिनिस्टर ऑफ द होम अफेर्स हाजे कडल्यान तेजी फायनल परमिशन येतली. म्हाका सांगपाक म्हणजे आमी कंटिन्युअसली प्रयत्न करीत आसा आनी मिनिस्ट्री ऑफ द होम अफेर्स हांच्यानी हो विशय लक्षांत घेवन 2 दिसां भितर ह्या विशयाचे जर स्टँडर्ड ऑपरेटींग प्रोसिजर फायनलायज जाले डीजी शिपरींग एप्रुवल जर मेळ्ळे जाल्यार सी फेरर्स हांचो विशय 1-4 दिसां भितर नक्की सुरू जातलो. तांच्या खातीर लागतली तेका होम तेंकां क्वॉरंटायन दवरपाची बाकीची फेसिलिटीज जी एसओपी आमकां डीजी शिपिंगांतल्यान येतली ती एसओपी जी आसा ही तेंचे बाबतींत फॉलो केली वयतली. ताज्या खातीर म्हणजे अननेसेसरी आजूय बी म्हणजे म्हाका मेळपाकूय सी फेरर्सचे फॅमिली मेंबर्स आयले म्हणजे कांय जाणांक दिसता की सी फेरर्सच्या फॅमिली मेंबरांक हांव स्वता मेळ्ळां तेंकां बंगल्यार आफयलो तेंच्या कडेन डिस्कशनूय केलां तेंकां हांवें कन्विन्सूय केल्लें तुमी 2 दीस रावात कारण आमकां म्हाका खबर आसली की 2 दिसांच्या भितर कितें ना कितें तरी निर्णयाचेर येवपाचो आशिल्लें. बट तेंकां कोणीच हांगासर अननेसेसरी थोड्या जाणांनी तेंकां अरेस्ट केलें हें केलें म्हटल्यार चुकीचो समज आसा. तेंकां कलेक्टरान हांगासल्यान व्हेल्या आनी कलेक्टरान तेंकां समजून सांगून तेंच्या घरा धाडला तेंकां अरेस्ट बिस्ट करूंक ना कारण मुख्यमंत्र्याच्या बंगल्याच्या समोर येवन कोण तरी धरना धरलें म्हणून विशय सुटना
आम्ही ह्या विषयाचे सिरियस असा आणि सेंट्रल मिनिस्ट्री कडे जे उलोप कंटिन्युअसली चालू आशिले बट नक्कीच म्हणजे आयज म्हाका जी इन्फॉर्मेशन हांवें तांच्या कडल्यान घेतलें आणि जे आम्ही कॉरेस्पॉन्डन्स केला थोड्या जणांक दिसता की आम्ही धाडून आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आयल्या ती सगळी द सेक्रेटरी ऑफ द मिनिस्टर ऑफ द एक्सटर्नल अफेअर्स जो पळयता त्याच्याकडे सगळी इन्फॉर्मेशन धाडल्या आमचो फक्त एंथोनी न्ही तर म्हटलं की आय एस संजय कुमार इज ऑल्सो कंटिन्युअसली फॉलोविंग दीस मॅटर हे कंटिन्युअसली फॉलो करीत असा म्हणजे नक्कीच आमकां एक दोन तीन दिसां भितर हेजें कॉन्क्रीट सोल्युशन जें आसा हें नक्की तेंचो डिमांड कांय नाशिल्लो सकाळीं तेंचो म्हणणें की सी फॅर आसा तेंकां हाडचें हांवें म्हणलें हाडचें जाल्यार तेजी स्टँडर्ड ऑपरेटींग प्रोसिजर ही एमएचएच्या गायडलायन्सानुसार फॉलो करपाक जाय आमी खंयसरूय तेज्या विरोधांत ना बट स्टँडर्ड ऑपरेटींग प्रोसिजर जी गायडलायन घालून दिता शेवटी ती फॉलो करप हे गरजेचे आसता ती जी आसा ही आमी कंप्लीट करतात. ऑफिसराक कितले डिटेल्स येले आतां पर्यंत कितले म्हणजे कितले जाण एप्रोच जाले ऑफिसराक आमी जे डेजिग्नेटेड ऑफिसर केल्लो एका डेजिग्नेटेड ऑफिसराका एप्रोच केला त्या प्रमाणे तांचे म्हणणे जवळपास डिफरंट एक स ते सात हजार जाल्यार ते तेज्या कडेन नांवां मेळूंक ना एक जवळपास एक वेगवेगळ्या एक 300 सुमार कंपनीज हेजे ताका शॉर्टलिस्ट जालो सी फेरर्स जे हे सांगता कोण एसोसिएशन हांगासर आनी भायर येवन सांगता तेंच्यानी एसोसिएशनाक कांयच दिवंक ना तेंच्यानी कसलेच लिस्ट दिवंक ना ते भायर हांगा येवन कितेंय सांगूं तेंच्यानी डायरेक्ट मेल कोणी धाडल्या पळय न्ही ते एंथोनी तेंच्या कडेन कॉर्डिनेट केल्या आनी तेंच्या कडल्यान लिस्टा गोळा केल्या हे जे हांगा राजकारण करपाक जे भोंवता पळय न्ही तेंच्यानी कोणीच आमकां कसलेच लिस्ट दिवंक ना आमचे आमदारूय तेंच्या कडेन कंटिन्युअसली म्हणजे सगळे बाबाशान आसतलो फिलीप नेरी आसतलो क्लाफास आसतलो क्लाफास आयजूय येयलो चर्चील कंटिन्युअसली फॉलोअप करता हे सगळे जाण हो विशय म्हजे कडेन कंटिन्युअसली फॉलोअप करता काल तो रिजनली येयलो ताकाय सांगलेले हांवें लिस्ट दी म्हणून बट तेणी सुद्दां दिवन हांवें आमदारांकडे तेच्यानी चर्चिलानूय लेटर जे आसा पळय न्हू तेणी पीएमाक लेटर धाडला सगळ्यांचे कॉरेस्पॉन्डन्स जे आसा चर्चील कंटिन्युअसली बरयता तोय म्हाकाय लेटर बरयला तेणी बट कोणीच लिस्ट जे आहा पळय अटॅच करूंक ना त्या ती आमकां ज्यांच्या ज्यांच्या कडल्यान जी इन्फॉर्मेशन मेळटा पूण म्हाका पर्सनली फोन करता खूब जाण सी फेरर म्हाका पर्सनली फोन करता हांवें ताका सांगलां तुमी मेलार धाड खंयच्या शिपाचेर आसा ते धाड आनी त्यानुसार आमी तेंची इन्फॉर्मेशन जी आहा ती गोळा केल्या ती इन्फॉर्मेशन आमकां कशें आसा आतां जितकी इन्फॉर्मेशन मेळटली तितकी आमी बेगीन धाडटले ती जी आमच्या पर्यंत आयल्या ती आमी धाडल्या म्हाका खात्री आसा म्हाका इन्फॉर्मेशन मेळ्ळ्या त्या प्रमाणे सांगता की इंडियन कोस्टान 3,000 सुमार आसात क्रूज डीप सीन जवळपास 15,000 आसात मनीस क्रू हय क्रू क्रू मेन इंडियन 3,000 इंडियन कोस्टाचेर आसा 15 ही म्हाका इन्फॉर्मेशन हांवें सेंट्रल डिजी शिपींग मिनिस्ट्री कडल्यान घेतलें 15,000 डीप सीन आसा आनी ताज्या भायर जे आसा पळय न्हू तेंच्यांनी ते क्रू सकयल देंवल्ले आसा बोटी वयल्या तेंचो विशय थर्ड फेजीन जातलो फर्स्ट फेज इज एन 3,000 जे इंडियन कोस्टान लागीं आसा तेंचो डीप सीन आसा ते 15,000 हो सेकंड फेजीन म्हणजे 8 ते 10 दिसां भितर हेंचो आतां बेगीनच बेगीन निर्णय जावं शकता सेम तुमी क्लॅरिफाय ऑन दीस ती बोट जी येयल्ली पळय फाटल्या सारी बॉम्बे तेजेर तुमकां एक सांगता तुका परत सांगता इंडियन जी कर्णिका रुपी आसा पळय न्ही तेजे बाबतीत ऑफिशियली जो आसा पळय न्ही रे कोणीच बेल धाडूंक ना फक्त SMS जो आसा SMSाच्या माध्यमांतल्यान आमच्या हेका कॉर्डिनेट केला तेंच्यांनी एंथोनी कॉर्डिनेट केला बट तरी सुद्दां आमी हेका जे MHA जे आहा पळय न्हू कंटिन्युअसली रिटर्न बरयला ते जे म्हणटा थोड्या जाणांक उचलले थोड्या जाणांक देंवयले ऑफिशियली इन्फॉर्मेशन ना थोड्या जाणांक उचल थंय बोर्ड आसा कर्णिका ऑलरेडी मुंबय पोर्टाचेर लागलेली आसा बट MHAचे म्हणणे आसा की आमी कोणाक अजून उचलूंक दिवंक ना तांचे डिसिजन आतां हे सगळे रुमर्स आसात आतां ऑफिशियली तेंच्यांनी कोणूच ऑफिशियली सांगना ओके हे सगळे जायत्यो गजाली आपल्याक जाय ते जाण सांगत आसा हे जो त्यांचा डिसिजन जातो खूप बेगीन जातालो तसे झालं असोसिएशनान तुमका रिपार्टेशनचे डिटेल्स दिलेले हांवें तुका परत सांगलें हांवें आत्ता परत एंथोनी आयज परत विचारलें आत्ता जस्ट म्हणजे ह्या विशयाचेर म्हणजे आमचो हे पळोवपी एंथोनी आसतलो संजय कुमार आसतलो हांच्या बरोबर मिटींग आशिल्ली ताज्या उपरांत हांव शिपींग मिनिस्ट्राकडे उलयलो DG शिपींग मिनिस्ट्राकडे आणि ताज्या उपरांत हांवें तुका जे इन्फॉर्मेशन दिलें इट इज अ वॅलिड इन्फॉर्मेशन हांवें ती सगळी घेवन म्हाका असोसिएशन मेळ्ळें तेंकां हांवें सांगलें तुमी लिस्ट दिया म्हणून तेंच्यांनी म्हाका लिस्ट दिवंक ना हांव परत सांगता आमचो NRI कमिशन बाब नरेंद्र सावयकर तेंकां घेवन येयल्लो हांवें तेंकांय सांगलेलें तुमची लिस्ट कितें आसा पळय न्ही ती तुमी आमचे कडेन शॅर करा म्हणून बट टील हांव म्हाका दिसता की तेंच्यांनी शॅर केल्या आसतली म्हणून हांवें आतां जेन्ना सेक्रेटरी हेका विचारलें तेन्ना तेंच्यांनी लिस्ट शॅर करूंक ना तेंच्यांनी कोणाक शॅर केला कितें ना सरकाराक कॉपरेट करप गरजेचें आसा आज इकॉनॉमीक रिव्हायवल कमिटीची मिटींग झाली चेअरमॅन म्हणून शिवानंद साळगावकर व्हाईस चेअरमॅन म्हणून नितीन कुंकळकर हेका अपॉईंट केला तेंच्यांनी आपलें ऑलरेडी काम जें आसा पयलीं ऑलरेडी सुरू केल्लें आसा सो म्हाका दिसता
ते काम फुडे वर्तले ते तो पहिलो प्रिलिमिनरी रिपोर्ट दिताले सेंट्रल गाइडलाइन्स आयल्या सेंट्रल गाइडलाइन्स नी थोडसो टप्प्या टप्प्यान आमी ज्यो गजाली करपाक जाय त्यो गजाली करतले सगळं मध्ये मध्ये आणत होता तू हात पूर्ण काय कुठचा माझा हात हो.